नवी मुंबई भाजपमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. मंदा म्हात्रे आमदार असलेल्या बेलापूर मतदारसंघातून संदीप नाईक लढण्याच्या तयारीत आहेत आणि त्यामुळे म्हात्रे विरुद्ध नाईक वादाला पुन्हा एकदा तोंड फुटलंय. बघूया. नवी मुंबई का किंग को, गणेश नाईक की मंदा म्हात्रे, बेलापूर मतदारसंघावरून वादाची ठिणगी. काय ऑफिस काय टाकतात, आम्हीच काय आमदार बनणार, अरे तुमचा बापाला मी हरून बसलाय, तुम्ही काय इकडे मला चालेल. भाजपच्या बेलापूर मतदारसंघातले आमदार मंदा म्हात्रे यांनी संदीप नाईक यांना दिलेला हा थेट इशारा. मंदा म्हात्रे आणि गणेश नाईक यांच्यातील संघर्ष संपूर्ण राज्याला परिचित आहे. मंदा म्हात्रे या बेलापूर मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. असं असताना बेलापूरमधून गणेश नाईक यांचे पुत्र आणि भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक हे निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी मतदारसंघात तशी तयारीही सुरू केली आहे. त्यावर मंदा म्हात्रे संतापल्या. माझ्या नादाला लागाल तर नाद खुळा केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा मंदा म्हात्रेंनी दिला. सगळ्याचं रिडेव्हलपमेंटवर काय ऑफिस काय टाकतात, आम्हीच काय आमदार बनणार, अरे तुमचा बापाला मी हरून बसलाय, तुम्ही काय इकडे मला बोलावत नाही पाहिजे होतं. मी आपली शांत तुमचं काम करत असते, पण माझ्या नादाला कोण लागलं तर त्याचा मी नाद खुळा केल्याशिवाय राहणार. तर विरोधकांना काय बोलायचं ते बोलू द्या, आम्ही आमचं काम करत राहू अशी प्रतिक्रिया संदीप नाईक यांनी व्यक्त केली. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करण्याचे संस्कार हे आमच्यावर नाही आहेत. त्यामुळे विरोधकांना काय बोलायचं ते बोलून दे, त्यांनी बोलत राहावं. आम्ही नाईक साहेबांचे त्या ठिकाणी कार्यकर्ते आहोत, त्यांनी बोलत राहावं आणि आम्ही काम करत राहू आणि आम्ही काम करत राहू. मंदा म्हात्रे आणि गणेश नाईक यांचा राजकीय संघर्ष आजचा नाहीये. त्यांच्या वादाची अनेक कारणं आहेत. गणेश नाईक आणि मंदा म्हात्रे हे नवी मुंबईतील पारंपरिक विरोधक आहेत. 2014 मंदा म्हात्रेंनी बेलापूरमधून गणेश नाईकांना हरवलं. आधी राष्ट्रवादीत आणि आता भाजपत आल्यानंतरही दोघांमधील वाद संपत नाही आहेत. 10 वर्षांपूर्वी दिवाळीतील जट्टीच्या उद्घाटनावरून दोघांमध्ये मोठा वाद झाला. बेलापूरमध्ये रुग्णालयाला जमीन देण्यावरून खटके उडाले होते. मंदा म्हात्रेंनी सुरू केलेला गावाचा सिटी सर्व्हे नाईक समर्थकांनी बंद पाडला. आता आमदारकीवरून संदीप नाईक आणि मंदा म्हात्रे यांच्यात संघर्ष सुरू आहे. विधानसभा निवडणूक 2 महिन्यांवर येऊन ठेपली आहे, त्यामुळे आतापासूनच पुन्हा खटके उडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे तिकीट वाटप करताना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना मात्र द्राविडी प्राणायाम करावा लागणार यात शंका नाही. स्वाती नाईक, Z24 तास, नवी मुंबई.